तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रखडलेला महत्त्वाचा टाळंबा प्रकल्पाचं काम तात्काळ सुरू करण्यात यावं, तसेच महम्मदवाडी आणि घोणसरी या प्रकल्पाचे पुनर्वसनाचे प्रश्न मिटवून जलसिंचनाचे प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावेत अशी मागणी महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची भेट घेऊन राष्ट्रवादीच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिष्टमंडळाने भेट घेऊन केली असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभित नाईक यांनी दिली। यावेळी नाईक काय म्हणाले पाहूया। मुंबईत असताना 4 दिवसापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी पाणी टंचाई, 1 महिना पाऊस लेट झाला, त्यामुळे पाण्यासाठी जी वणवण करावी लागली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला, त्या संदर्भात मी आमचे स्थानिक म्हणजे आदरणीय अनिकेतजी तटकरे साहेब आमदार, त्याचबरोबर आमचे कार्याध्यक्ष काका गुडाळकर, MK गावडे, प्रज्ञा परब, ह्या सर्वांनी आम्ही मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याशी चर्चा केली। त्याचबरोबर अजितदादांशी सुद्धा आमचं बोलणं झालेलं आहे। महत्त्वाचं म्हणजे आज कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील टाळंबा प्रकल्प हा चालू होणं गरजेचं आहे। टाळंबा प्रकल्प पूर्णत्वास गेल्यास बऱ्यापैकी जमीन ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओलिताखाली येणार आहे। म्हणून आमचा प्रामुख्याने माझा आदरणीय अजितदादांना मागणी आहे की तो प्रकल्प मार्गी लावा, जेणेकरून त्याचं काम चालू झालं व पूर्णत्वास झाल्यास बऱ्याच प्रमाणात आपल्या जिल्ह्यातील पाणी टंचाई, उद्या पाऊस जरी 1-1.5 महिना लेट झाला तरी पाणी टंचाई कुठे भासणार नाही, ही प्रामुख्याने भूमिका। महत्त्वाचं म्हणजे त्यात पुनर्वसनचा पण प्रश्न असतो। काही लोकांना एखादं क्षेत्र बुडीताखाली जात असताना, धरण बुडीता क्षेत्राखाली पुनर्वसन करणं लोकांचं गरजेचं असतं। त्या संदर्भातही पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याशी आमदार अनिकेत तटकरे यांनी सविस्तर चर्चा केलेली आहे व ती चर्चा करत असताना टाळंबा प्रकल्प पूर्णत्वास जाण्यासाठी मी माझी भूमिका मांडलेली आहे, कार्याध्यक्ष काका गुडाळकर यांनी आपली भूमिका मांडली आहे। तर ह्या पद्धतीने आम्ही माझा एकच उद्देश आहे की जी धरणं जिल्ह्यातली अर्धवट स्थितीत आहेत, गेली 25 वर्ष त्यांचं काम थांबलेलं आहे, ती धरणं पूर्णत्वास नेऊन जास्तीची जमीन ओलिता कशी नेता येईल याचं आम्ही पहिला आधी नियोजन करण्यासाठी अजितदादांशी पण बोलणं केलं आहे। दादांनी प्रामुख्याने सांगितलेलं आहे आपण त्याची सविस्तर अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याचा पाठपुरावा करून त्याच्यात आर्थिक निधीची कशी तरतूद करता येईल व ती कशी धरणं चालू करता येईल याचा सुद्धा पाठपुरावा करू असं आश्वासित केलं आहे। त्याचबरोबर पुनर्वसनाचा प्रश्न अनिल पाटील साहेबांनी आपण जिल्ह्यात येऊन प्रशासनाची एक बैठक लावून संबंधित खात्यातील जे पुनर्वसनाचे प्रश्न आहेत त्यांना संबंधित त्या बुडी क्षेत्रातील लोकांना, काही प्रमुख लोकांना बोलून त्यांना विश्वासात घेऊन तो पुनर्वसनाचा प्रश्न कसा मार्गी लावता येईल हे पाहणं त्यांनी जरूर करू असं आपल्याला शब्द दिला आहे। तर साधारण हा पाऊस संपताच ते प्रशासकीय एक बैठक लावतील सिंधुदुर्ग जिल्ह्यात येऊन असं मला त्यांनी आश्वासन देऊन येणाऱ्या काळात जास्तीत जास्त लोकांचं समाधान करून लोकांचा विरोध पूर्णपणे बाजूला करण्यासाठी, लोकांना विश्वासात घेण्यासाठी पुनर्वसन मंत्री जिल्ह्यात येणार आहेत व त्या संदर्भात कलेक्टर ऑफिसला त्याची बैठक होईल व त्याचा प्रश्न मार्गी लागेल अशी माझी आशा आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।